काय यांनी जी भरलेली भेंडी खाल्ली खाल्ली? मी तुझ्यासाठी ठेवलेल्या 3 भेंडी. आता बघा तेच मी ते वाचून 3 भेंडी वाचवलेली. तेच ऑफ कॅमेरा मी काय तेच विचारला. बाबू तुझी चोरली. मग अशीच पाहिजे बायको, नवऱ्यासाठी ठेवला पाहिजे उरून. मी आता ऑफ कॅमेरा ऑफ केला आणि तिला काय विचारलं, भरलेली भेंडी. हा काकी आलो आलो. ही पण एकच बाबू भेंडी आणि ती बघ केवढीची मोठी मोठी घेतली, छोटी ठेवली. अरे पण बघा एवढा बनला पण त्या काकींना पण एक एकच पुरला, म्हणजे किती संपतं ते विचार करा. म्हणून मी ऑफ कॅमेरा विचारलं ना भरलेली भेंडी आहे का. तुला आवडलेली ना म्हणून मी ठेवली. रात्री परत करून देते. आहे भेंडी आहे. सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आता तुम्हाला मी टायमिंग दाखवतो इथे बघा. किती वाजले आहेत दिसतंय का ह्याच्यात? 3:23. जरा पाठचे लाईट्स लावूया आपण. सर्वांना गुड मॉर्निंग बोलायचं का गुड नाईट आता ते तुम्ही डिसाईड करा. आता इकडे परत मी तुम्हाला टायमिंग दाखवतो बघा. इकडे वाजले सकाळचे 3:24. 2:15 वाजलेत. आपली आता गेस्टची चेक इन आहे. त्यांची ट्रेन दुरंतो ट्रेन आहे, ती 2 वाजता आली पाहिजे होती. 1:45ला आली पाहिजे होती. 2 पकडा तरी ती 1.5 तास लेट आहे बघा. आणि मग म्हणाल की आता मी पिकअपला चाललो तर मी पिकअपला नाही जाऊ शकत. त्याचं रिझन पण मी तुम्हाला दाखवतो. पण अगोदर बघा गोल्ड आणि सिल्वर दोन्ही बुक असल्यामुळे सिटिंग अरेंजमेंट बघा कशी केलेली आहे. आणि इथे कॅरमसुद्धा आहे. बाहेर पूर्ण अंधार असेल. आता खाली पण मला लाईट्स लावायचे आहेत, पण तुम्हाला दाखवायची आहे की गाडीच नाही माझ्याकडे. ॲक्च्युली माझ्या गाडीचं जे स्टेअरिंग व्हील आहे त्याचा प्रॉब्लेम निघाल्यामुळे मला गाडी सर्व्हिसिंगला द्यावी लागली. तर माझ्याकडे गाडी नाही आणि ते 7-8 जण आहेत. तर मी काय केलं, आपली जी अर्टिगा गाडी बुक होते नेहमी आपल्या गणपतीपुळे सर्व फिरण्यासाठी, जे आम्ही नेहमीच बुक करतो, मोजके आमच्या 1-2 गाड्या आहेत, त्यातली एक गाडी मी पिकअपला त्यांच्यासाठी पाठवलेली आहे. आता थोड्या वेळाने सर्व गेस्ट त्या गाडीत बसतील. त्या ड्रायव्हरशी पण मी कॉन्टॅक्ट केला आहे. आणि तुम्हाला सांगायची ती गाडी आमच्या पाठच्या बंगल्याच्या म्हणजे पाठी बंगला आहे ना त्यांचीच ती गाडी आहे, म्हणजे एकदम ओळखीची आहेत. आता ती गाडी येईल आणि आपल्या गेस्टसुद्धा येईल. मी तुम्हाला आता शांतपणे का दाखवलं माहिती आहे का? जर तुम्ही ऐकलं असेल ना तर गाडीची जी अरेंजमेंट आहे, म्हणजे डब्याची जी अरेंजमेंट आहे ती आपल्याला इकडे क्लिअर ऐकायला येते. कसं रात्रीचं शांत सर्व असल्यामुळे आवाज एकदम व्यवस्थित येतो. आता मी इकडे वेटिंग करतो आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना गोल्ड रूमसुद्धा दाखवायचं आहे आणि सिल्वर रूमसुद्धा. आणि इथे बघा आपण एअर फ्रेशनरची पण बॉटल इकडे ठेवलेली आहे. आणि ते तुम्हाला सांगायचं आहे, हे माझं फर्स्ट टाईम नाही की आपण ह्या टायमिंगवर पिकअप केलं. असं 3-4 वेळा गेल्या सीझनला पण मी पिकअप दिलेलं आहे. तुम्ही पाठी गोल्ड रूमसुद्धा बघू शकता, एकदम व्यवस्थित सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आता तुम्हाला सिल्वर रूम पण दाखवतो. लाईट्स बंद असतील. आतली लाईट बघा मी चालू ठेवतो. ही लाईट दिसली, डिम लाईट चालूच ठेवलेली असते. ओके, तर इथे ही अशी अरेंजमेंट आहे. आणि इथे दाखवतो तुम्हाला बघा. ओके, हिला अशी अरेंजमेंट केलेली आहे. आणि सांगायचं आहे की तुम्ही कोणत्याही टायमिंगला या, आमची सर्विस तुमच्यासाठी नेहमी चालू असेल. 24 आवर्स पिकअप कधीही या. पण ॲक्च्युली सर्व रूम तुमचे बुक असले पाहिजे. ते एक मेजर रिझन आहे की म्हणजे असं अचानक नाही येऊ शकत आणि अचानक पण येत पण नाही. चला आता आपले गेस्ट थोड्याच वेळ येतील आणि तुम्ही सर्व अरेंजमेंट बघा, एकदम व्यवस्थित नीट क्लीन एकदम रूम ठेवलं. आणि तुम्हाला जे सांगायचं ते विसरलोच की आत्ता जर मी रूममध्ये उभा आहे ना तर काय वाटत नाही, म्हणजे ठीक वाटतं. पंख्याची गरज नाही हेच तुम्हाला सांगायचं आहे. कारण बाहेर गेला की जरा थंडीसारखं वाटतं. माझे हातबीत जरा थंड पडले. तर आत्ता जो सकाळचा, आता दुपारचं माहीत नाही पण सकाळच्या वातावरणाला 3:30-4 वाजता तर इकडे जरा थंड वाटतं आहे आता. हो, कोल्ड आहे. आणि ह्याच्या अगोदर मी सांगितलं ना की हे फर्स्ट टाईम मी असं पिकअप देत नाही. ह्याच्या अगोदर पण हे असं झालं, पहिल्यांदा असं झालं की मला दुसऱ्यांना पाठवायला लागलं पिकअपला. नाहीतर मी नेहमी माझी कार घेऊन, आणि माणसं जास्त असले तरी कार आणि रिक्षा असे पाठोपाठ येतात आणि मी पिकअप देतो. आय गेस 3-4 वेळा मी पिकअप, एक वेळा 2ला पिकअप दिली आहे, एक वेळा 3:30ला, 4ला, इव्हन 5ला, 7ला, असे सर्व टाईमला मी पिकअप दिलेलं आहे. आणि सिटिंग अरेंजमेंट बघा,
आणि ह्यावेळी पण आपली जी बुकिंग आहे त्यांचं एज ग्रुप 55 to 75 आहे, म्हणजे सर्व एज ग्रुपमध्ये आहेत. आणि ही बुकिंग पण त्यांच्या आय गेस मुलांनी आणि मुलींनी केली आहे. तर असं तुम्हीसुद्धा तुमच्या पॅरेंट्सला पाठवू शकता आणि त्यांची केअर करायला आम्ही इकडे आहेच. चला या, आता तुम्हाला रात्रीचं दाखवतो. लाईट्स लावल्यावरती आपल्याला इकडे सगळं नॉर्मलच वाटतं बघा. रात्रीचं तुम्हाला बाहेरून बंगला दाखवतो तुम्हाला. आणि आता टायमिंग बघा, ह्याला काय आलं, 3:33. आणि मी आता नुकताच गाडीवाल्याला सुद्धा फोन केलं की बसलेत का, ते बोलले बसले आणि निघालेत का, तर गाडी निघाली आहे. आता थोड्याच वेळात गाडी येईल आपली. मी सर्वांना एक सिक्रेट सांगतो की आपल्या घरी जेवण अजून चांगलं का होतं सांग. का होतो? तुला पण नाही माहिती ना, दाखवतो बघा. ह्याच्यातलं काहीतरी एक प्रोडक्ट काढूया. हे तर आपल्या बुबूचा बघ परत आला मम्मी. काय काय डीमार्टमधून आणलं सर्व दाखवूया. मी परवाच आणलेलं बघ. तर ते पण आपल्याकडे जेवण चांगलं का होतं माहिती आहे काय, ह्याच्यामुळे. हे कशामुळे सांग. त्याच्यामुळे आपल्या हे बघा, हे आमचं सिक्रेट आहे. ह्याच्यामुळे आमचं जेवण चांगला होतो. काय काकी बरोबर ना. काय हे भेंडी, भरलेली भेंडी एकदम छान वाटते. तुम्हाला मी टेस्ट करून दाखवू का. हे बघा, ही आज आम्ही हेच सजेस्ट केलं की आज भरलेली भेंडी करूया आपण. एकदम मस्त प्रोफेशनल काम झालं एकदम. आणि इकडे काकी चपाती लाटून देतात. लाटून झाली आता भाकरीचं. तर इथे बघा, आम्ही आलो आता शॉपिंग करून, फ्रेश झालो, हातबीत धुतले. आता आम्ही ताट वाढायला घेतो. ताट पहिले किती तीन वेज जाते. फ्रीज मध्ये टाका. हा, ते गरजेचं आहे. थंड पिणं गरजेचं आहे. थंडा नाही पिलं तर कसं होणार मग. नाही नेहमी ना ते असं कोल्ड्रिंक वगैरे पीत, आजच म्हणजे असं नाही. लास्ट टाइम बघा काकीन पेप्सी मागितलेली. ते खूप आधी खूप दिवस झाले अगोदर. खूप त्याला. दर दिवशी नाही, हा कोल्ड्रिंक चांगलं नसतं ना, ते पण काय 15 दिवसांनी एकदा कधी असं येते. कधीतरी मागतो. हा, 15 दिवसांनी एकदा. पण ते आणणं गरजेचं आहे. मग विसरला की मग काजलचं नाव घ्यायचं. काजल काय खावानच नाही गेले की माझ्या नावाने एकदम फटकावर. 3 वेळेस थाली आपण. आम्हाला ताटामध्ये पण फॉल्ट वाटली ना, तर ते ताट पण साईडला ठेवतो आम्ही बघा. काय बोलते. नाही ते तो झाकायचा ताट आहे, हा सर्विंग ताट आहे, म्हणजे तो जरा छोटा आहे. पहिले 3 थाली जाऊ दे. आमरस काढलेला आहे. आता तुम्हाला वाढून झाल्यावर तर दाखवतो सर्व. तर आता मी तुम्हाला कधी कधी अशी पण सिच्युएशन होते ते सुद्धा दाखवतो. आपण सर्व दाखवतो इकडे. आता बघा सर्व गडबड आहे आणि त्यांना लागली जोराची भूक. हा, आता इकडे भजी व्हायची, पापड व्हायचे, तरी आम्ही ही थाली बघा, जागा दिसते थोडीशी ब्लँक, ही थाली आम्ही पहिली नेऊन देणार आणि भजी आणि पापड हे आम्ही नंतर घेऊन देणार तिकडे. हे घेऊन जाऊ. तोपर्यंत मग काजल इकडे भाकरी पण बघणार आणि भजी पण बघणार. मग तिघा एका म्हणजे 3च थाली ऑर्डर आहे आता. आणि 2 थाली नंतर, 2 थालीमध्ये भाकरी पाहिजे. हे जाऊ दे. थांब रे थांब. ही मी घेऊन चाललो बघा. चला ते थांबव. भजी आणि पापड जायचे बघा. आम्ही आलो तिघांनी थाली देऊन. एक भाकरी थाली, पापड पण होता बघा तिकडे फटाफट. 3 पापड काजल पहिला देऊन जाऊ दे आणि मग त्याच्यातच भजी करशील ना. ओके. तर इकडे पापड आहे, हे देऊन येता वरती. एक पापडाची प्लेट, तशी भजी होईल. इकडे काजल तुला भाकरी पण बघायची. 2 पापड अजून करून ठेव. पाणी नाही लावलं ना. हा लावलंय.
हे घेऊ हा यातलं घे. आता हे ताट वाढल्या पण एक्स्ट्रा पाहिजेत ना 3 जणांमध्ये पण एक्स्ट्रा वरण भात आणि पापड पापड. काजल एक पापड ते बनवलेलं हा काय हे? दिला तो बघा. हा एक पापड घ्या. त्याच्यात वरण भात परत ठेवायला लागेल. असाच ठेवू ना. हा हा हां हां बरोबर आहे जाऊ. काकी हो ही थाली जाऊ द्या. एक थाली जाऊ द्या. पाणी लावते थांब. हां भात घ्या आणि ही थाली जाऊ द्या. ह्याच्यात सर्व बघा 1 2 3 भाज्या. पापड राहिली आहे. हां ह्याच्यात पापड ना पापड वेगळे जातील. हे बघा काकी हे झाकलेली थाली जाऊ द्या. ह्याच्यात भात आणि वरण वाढतो. मला केवढी गडबड असते तुम्हाला दिसतंय ना. मी सांगितलं का इकडे भूक लागली नाही एकदा आणि माणूस इकडे येऊन जास्त जेवतो. हे आमचं एक्सपिरियन्स आहे. तुम्ही कमी खात असाल ना पहिल्या दिवशी समजा तुम्ही नॉर्मल तसंच खाल पण त्यानंतर जर 2-3 दिवस तुमचा स्टे असेल ना तुम्ही बघा तुमचं ॲपेटाईट इकडे वाढेल. एक नॅचरल वातावरण आहे ना इकडे तर त्यांचं जेवण पण एकदम व्यवस्थित जातं आणि हेल्दी असल्यामुळे सोडा नसल्यामुळे हे सर्व गोष्टी चांगल्यात खायला पण. आजचाही मेनू एकदम छान कालचाही मेनू एकदम भारी होता. 1 2 3 मोजावं लागतं. आमरस दिला ना त्यांना. हो झालं. तर ही थाली आता वरती जाऊ दे. आता एक्स्ट्रा पण लागतील बघा. आपल्याला हे थाली आहे ना सफिशियंट आहे. ही मुंबईला आपण खाणार नाही का नाही एवढं नाही. पण हे रत्नागिरीला आपण हे सर्व खाऊ. हो हे पापड हे कोणाचं राहिलं भजी ओंकार. नाही दिलेली एक्स्ट्रा भजी होती बघा. ती थाली गेली हे रिटर्न आले सर्व. जेवण तर वरती गेलंच आहे. त्यासोबत आपण पण विचारायचं त्यांना काय पाहिजे काय नाही पाहिजे. काकी हो पापड राहिले 2 आणि माउथ फ्रेशनर. हां हा काय हा 2 वेळेस थालीमध्ये पापड राहिले होते ते ना. हां बढी बाकी यांचे 3 भाकऱ्या होते. 1 भाकऱ्या द्यायला लागेल अजून. अजून एक आहे. हां एक आहे. आहे ना आपली हे बघा त्याच्यात. आपण 3 व्यवस्थित बनवले होते. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की 3 भाकऱ्या लागतील. भाकरी आहे ना काकी. आता एक भाकरी आहे ना आता ते गोल्डमध्ये पण आहेत ना त्यांना पण विचारा की भाकरी हवी आहे का विचारा. ते हा म्हटले तर घेऊन द्या त्यांना. बघा असं रुटीन असतं. किती वाजता बरोबर 1:30 ते 2 13 वाजले बघा 2:15. हा जो रुटीन असतो ना खूप टाईट असतो. काय कालू ते माणसं सगळं ते काढून झाडून घ्यायला हवाय. चला डीमार्टचं पाठचं तुला उघडायला येईल काजल. चावी चावीची गरज नाही असं पण उघडू शकतो. सर्व घ्यायला पाहिजे नाही तर ते आत घेतलेले सर्व फुगायचे आतमध्ये उन्हाने. हे कोणाला दिलं ते काय सिंगल ते बुब्बूला पहिलं पाठच्या ह्याच्यातलं बघा काय आहे ते. गहू त्याच्यातच राहू दे ना काजल. नाही तरी आतमध्ये नाही ते गरमीने हे होतील जरा. ते बघ हे असतं नाही हे ना हे खेचायचं. आता बघ उघडलं का ते पहिलं पाठचं घे. बापरे गरम बघ गाडी. मग हे सगळं ते तापलं हे उगा फुगलं असतं ते अजून ते. हात नाही ठेवला तरी चालेल. चला एक ते तेल पिशवी मी आणतो चला. ते काय माहिती का काकी 15 ठीक आहे माझ्या काकीत. घ्या. 2 जाऊ दे. अरे वा असं घे माझाही व्हिडिओ काढला बघा काकी आल्या डिमांड मधून जिन्नस घेऊन डायरेक्ट. तेल पिशवी आहेत ना. हां ते नारळ घेऊ काय 15 नारळ आहेत ते. टाटा. नंतर हे घ्या सर्व. ये इकडे ये. सांग कोणते हॉटेलवाले असे रिफिल करतात सांगा 6 महिन्याने. कोणच नाही करणार. परवडणारच नाही. हे बघा काकी सर्व नवीन. आवडले का उषा आवडले का. मस्त आहे. टॉवेल पण आणला. 4 नवीन टॉवेल 4 बेडशीट सिंगल 4 डबल बेडशीट. पडदे पण आणला. पडदे नाहीत ते सिंगल बेडशीट आणि उषाचे कवर आहेत त्या. उशी कवर आहे. कवर मस्त आहे ती उशी. मग पाहुण्यांना आवडतील का. आवडायला काय आहे. चला उषा कमी पडायचे ते आता पुरतील व्यवस्थित. 4 वाढले तरी ते व्यवस्थित एक रूम मध्ये तरी होतात. इकडच्या इकडं तिकडच्या तिकडं. कारण मी असं झालं की होमस्टे करायचं शूटिंग करत मी एडिटिंग करायला टाइमच नाही मिळत आहे. मध्ये मध्ये टाइम करतो मी बघा. बसा आणि आता एक सामान काढा. पहिले काम कर काजल फ्रीज मध्ये जर थंडा झाला असेल पहिला त्यांना गारटो आणते काढा. फ्रीज मधला कोल्ड्रिंक काढूया आपण.
जरासं आज नेहमी पित नाही कधीतरी असं कोल्ड्रिंक देऊया आज आपण काकी बघते काहीतरी तिथे. एक आला लसणीची हे आम्हाला लागते मीठ पिशवी लागते. कशासाठी लागते? जेवणा मीठ कशाला? असा तर ओवाळून नाही ना. नाही ते का मिश्रीत लावायला लागतं काय? मीठ कशाला? मिठाशिवाय जेवणाला बिर्याणी बनवणार काजल मी त्याच्यासाठी नाही बनवणार, ओंकार बनवणार आहे. हा, मी बनवणार आहे सुकी मिरची सुकी मिरची फोडणीला वगैरे लागते. म्हणून आम्ही या दोघांना बसवले आला लसूण आला लसूण पेस्ट हिरवा विम लिक्विड हा. आणलंय आपण. नॉनव्हेजची भांडी हा, आपण हा. त्याच्याने धुतो ना. जिरा मोहरी हे काली मिरी काळी मिरी, हे काळे वटाणे ते हे मोहरी आहे हा पावटा म्हणजे वाल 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 राईट. हा काळा वाटाणा जिरं हे जिरं हिरवा वाटाणा उसळी लागतात आपल्याला ना. हो हे शेंगदाणे शेंगदाणे हे आपल्याला आजच सगळ्यात संपले लागते. आपले. हा हे सगळ्यात घालावं लागतं ना. होय. उडीद डाळ उडीद डाळ आणले आणि काबुली चणे आणले. काबुली चणे हो. आणि नारळ किती घेतले ओमकार? नारळ मी आता परत 15 आणले. आता हे बघ, आता कसं कन्व्हर्सेशन होतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. हॅलो हॅलो. हां बोला ना. ओंकार, तुम्ही सांगितलं का त्या रिक्षावाल्यांना की नाही सांगितलं होतं रिक्षावाल्यांना. नाही का? कारण की म्हटलं 4 वाजता सांगा. 4 वाजता. हा 4 वाजता रत्नागिरीला जायला ना मार्केटला. हा, रत्नागिरी. ओके चालेल, 4 वाजता बोलवतो मी. ओके. हो, किती म्हणतात ते घ्यायचं? म्हणजे काय म्हणजे चार्जेस म्हणताय का? हा हा. आय गॅस रत्नागिरीला 250-300 रुपये होतात वाटतं ड्रॉप. हो का? हां आणि मग येताना मिळते ना कधी कोण रिक्षा? हां, येताना तिकडे दुसरी मिळेल तुम्हाला रिक्षा. इथे ओला उबर नसेल ना ते? नाही इथे ओला उबेर नाही. ओके ओके, बरोबर, चालेल. करतो मी arrange. हो हो, चालेल चालेल. आता बघ आपले आता वरती आपली बुकिंग आहेत ना, त्यांना आता रत्नागिरी मार्केट फिरायचं आहे. तर आम्ही असं सर्व अरेंज करून देतो. तुम्हाला इकडून मुंबईला पण जायचे असेल तरी आम्ही इकडे रिक्षा देऊ तुम्हाला. एवढे रिक्षा, कारण आपले रिक्षावाले इकडे बसलेले आहेत बघा. काकीची रिक्षा. नसेल हा कारण आमच्या इथं खाली कबड्डीच्या मॅचेस झालो. अरे बापरे, म्हणजे काय मग इकडे काका मॅच खेळायला गेलेत की? म्हणजे काका आता अंपायर आहेत तिकडे कबड्डीचे. आता तिसरी रिक्षा बघायला बघूया. पण तुम्हाला इकडे सगळ्यांसाठी. हा हे मारी बिस्किट खायचे हे तांदूळ भाताचे हा, हे आपल्या भरून बेस्टचे टाकायचे. तांदूळ आहेत. हा. हे गहू गहू आहेत. चपातीला आणि आमचे तांदूळ आणि गहू ना गॅसचे वेगळे असतात आणि ती क्वालिटी चांगली ठेवतो आम्ही. हो, बरोबर. एकदम. गहू पण आमचा चांगला असतो. आणि हे ते तेल पिशव्या आहेत. पूर्ण बॉक्स परत Box. बॉक्स आणलं. हो. हा नारळ तू विचारत होतीस ना, नारळ 21 रुपयाला पडले, 18 ला होते, मग ते 19 ला झाले, आता मग मागे 20 ला आणले, आता आता 21 ला झाले. आता हे नारळ टोटल आपल्याकडे आता 22 दिवसात 75 नारळ संपले आपले. 75 बापरे. एवढ्याच दिवसात, अजून महिना पण नाही झाला. म्हणजे महिन्याचा रेकॉर्ड 100 पकडा. 100 नारळ आम्ही म्हणजे केवढा नारळ वापरला जातोय. 100 नारळ इंटू 20 पण केले तरी 2000 रुपयाचे नारळच लागले जेवणाला आम्हाला. आपल्याला सोलकढी लागते ना. सोलकढी आणि आपल्या माशाच्या सांबाराला जास्त लागते. तुम्ही इकडे कधी पण या. आमचा जो सार असेल ना मासाचा, तो एकदम पातळ नसतो, जरा घट्ट असतो. तुम्ही सूप सारखं पण पिऊ शकता. लगेच तुम्हाला त्याचा थिकनेस वरून समजेल. कढी हा. कढीला भाजीवर पण वर टाकायला पण वापरतो. वल्या भाजीनं खोबरं लागतं जास्त. मग आता काय झालं जेवायचं आता? अजून तुम्हाला सांगतो, कोणच जेवलेला नाही आता. आणि हे ना सांगितलं, हे सांग हा, हे तर खूप हे महत्वाचं तुम्हाला आहे. आता इकडे दिसते पूर्ण. हे आम्ही तुम्हाला ना वेगळा ब्लॉग बनवून हे तुम्हाला ना बेडवर घालून दाखवू आम्ही सर्व. म्हणजे तुम्हाला रूम पण कसं दिसतं ते माहिती होईल. पण सांगतो इकडे बघा, 4 सिंगल बेडशीट, हे बघा यांचं काय चालू आहे इकडे. 4 सिंगल बेडशीट, 4 टॉवेल, 4 पिलो कव्हर, 4 पिलो आणि 4 डबल बेडशीट. डबल बेडशीट. तुम्ही सांगा कोणते होमस्टे किंवा हॉटेल असे 6-6 महिन्याने रिफिल करत असतील? आम्हाला तर 6 महिने झाले, म्हणून मी बोललेलो तुम्हाला मी करणार. असे म्हणजे कोणकोणते काय झाले, व्हाईट टॉवेल आहेत ना, ते कोणाची लिपस्टिक लागली, कोणाचं काय लागलं. हा, आणि कृपया प्लीज ही रिक्वेस्ट आहे की तुम्ही जेव्हा पण फेस वॉश करताय तर म्हणजे लिपस्टिक जरा नीट हे करत जा. लाईट नाही आलं. हा, म्हणजे आपण फेस वॉश करतो तर जरा नीट करत जा. म्हणजे लिपस्टिक वगैरे ना टॉवेलला लागतं. हा, तर जर असं केअरफुल राहा, बाकी काय प्रॉब्लेम नाही. फक्त व्हाईट टॉवेलचा इश्यू आहे, बाकी काय आता व्हाईट टॉवेल चांगले धुतले तरी ते लिपस्टिकचा डाग नाही जातो. आणि तो जर तुम्हाला दिला तर तुम्हाला काय वाटेल की धुवून नाही हो, दिला. धुतला मग ते 2 नाहीये. टॉवेल काय केलं माहितीये, मध्ये आम्ही घेतले. हो. जरा हे निघतच हे बघा इकडे बघा कशी गेली गाडी, बघा कुठे गेली ती.
चला. चला आता आपण जेवण घेऊया. तुला वाढू की? नाही ना, माझं एडिटिंग झाल्याशिवाय मी जेवणार नाही. काकी काय करताय आता? मी आता ते आधी तिथलं सामान उचलू आहे. उचला. मी आता जेवायला वाढते. तू जेवायला वाट. मला तू आमरसचे आता किती स्टॉक राहिले तेवढं दाखव आपल्या गेस्टला, म्हणजे किती संपतं ते. कारण ऑफ कॅमेरा पण जातात ना, कारण सर्वच गेस्ट आपले स्क्रीनवरती आणि ब्लॉग्समध्ये येत नाही. हा ते काढ जरा. आम्ही बघा कसं लपून ठेवलंय, कोणाची नजर नको लागायला म्हणून. लपून नाही तर आता हाय बघा, हा पूर्ण स्टॉक आहे. म्हणजे हे कितीचे असेल मला वाटतं, आपण 150 घेतले होते ना, होय. तर किती हा होते. एक बॉक्स रिकामा झालाय. हा पण ऑलमोस्ट संपलाय. ह्यात पण ऑलमोस्ट ह्याच्यात टाकले की नाही, हे पण आहे म्हणजे फुल आहे. हाफ संपला असं बोलू शकतो आपण. हे तर लगेच संपेल आता. हो. तर एवढा स्टॉक संपला. आणि हे म्हणजे कोकम आहेत बघा. कोकम, आपल्याला पॅक करायचं. कोकम आणि आमरस हे सर्व आपल्याकडे अवेलेबल असतं. आणि हे पर बॉटल 200 रुपीजला आहे. हे तुम्ही रत्नागिरीमध्ये कुठेही विचारा, हीच बॉटल तुम्हाला 250-260लाच पडणार. होय. हा रेट फिक्स आहे. एवढं मार्जिन म्हणजे कमी नाही कोण सेल करून विकत. हे आपले होमस्टे आणि आपले गेस्ट आहेत म्हणून मी एवढ्या स्वस्तात विकतोय ती. तर 200ला आहे. आणि आता बघा एवढा आणि ह्याच्यानंतर परत आम्हाला एवढा स्टॉक मागवावा लागणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. आणि आता तुम्हाला सांगायचं, आज काकी आपल्याला जेवायला किती वाजले? 3:30. आणि का बघा आपल्याला जेवणच किती हे झालं, काम होतं ना, काम होतं. उशीर झाला. आणि मी पण आता नाश्त्यात वेळ जातो. आता जेवण बिवून त्यांनी हे केलं. आता ह्या 2 टीम आहेत, हे ते आता घरी जातील. दुसरे टीम मेंबर येतील, त्यांना कपड्याचं आता त्यांना कपड्याचं काम आहे, रूम साफ करायचे, सर्व क्लिनिंग काम. काम आहे आधी. आणि आता वाजले बघा किती. अरे घड्याळाला सेल टाकायला लागेल, झाला बंद. तो बंद झाला. आता वाजले 4. होय. आणि आता मी पण जेवणार आहे आता. होय. आता मी का लेट जेवलो काजल? तू एडिटिंग करत होतास ना, आणि आपण डीमार्टला गेलो, नंतर मग कस्टमरच्या पाठी धावलो जरा, म्हणजे जेवण वगैरे त्यांचं आपल्या गेस्टचं होईपर्यंत, तुझं एडिटिंग होईपर्यंत 4 वाजले. म्हणजे असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला टाइम लागतो. हो. चला काकी, हा घ्या साफ कर. आणि काय आहे जेवायला? नमिता वहिनी व्हेज कुर्मा भाजी बनवली आहे ना, हा ती आहे, डाळ आहे, चपाती आहे, भाकरी पण आहे, घावणे राहिले सकाळची. बापरे, म्हणजे नाश्ता जेवण सर्व मिक्स आहे आज. बटाट्याची भाजी आहे, गोडी भाजी. हा, असं पण कधी कधी होतं. हा, व्हेज थालीमध्ये 3 प्रकार जातात ना भाजीचे. तर ते असं आमच्यासाठी कधी कधी राहत पण नाही ती प्रकार. मग आम्ही विचारतो, अरे ती भाजी कुठे गेली, मग संपली. भजी पण आहे, भाजी पण नाही. आज भज्या झाल्या. पण तुम्हाला आता एक डिफरन्स सांगतो बघा, एक टाकून. ती गरम भजी आणि ही थंड भजी, ती बनवली होती 1:30 वाजता ही, आणि मी खातोय 4 वाजता. तर फरक असणारच. म्हणून थंड जेवणापेक्षा ना गरम जेवणाला खूप मजा आहे. भजी बिजी छान का लागते, ती गरम गरम असते. जेवण तुम्हाला छान का वाटतं, कारण ते गरम गरम आणि फ्रेश बनलं जातं. एवढी तर आता चांगल्या, पण एवढी मजा नाही जेवढी गरमला असते. झालं? भात तुला वाढते नंतर. मला भाकरी नको देऊ आधी. भात देऊ? हा, भात दे. भाकरी नको? कारण भाकरी पण गरम गरम खायला जास्त चांगली जास्त वाटते. बरोबर आहे, बरोबर ना? पॉइंट आहे. चला आता माझ्याबरोबर परत चला मार्केटला. भाजी संपली.